फ्रेंड्स, आज आपण शिकणार आहे पण गेम स्क्रॅच मध्ये. तर आता आपण स्प्राइट घेऊया बॉल. बॉल घातल्यानंतर मग आपण इव्हेंट्स मध्ये जाऊन वेन क्लिक घेऊया आणि मग मोशन मध्ये जायचं, पॉइंट इन डायरेक्शन 45 करायचे आणि मग ते झाल्यानंतर फॉरएव्हर घ्यायचे, कंट्रोल मधनं फॉरवर्ड घ्यायचे आणि मग मोशन मध्ये जायचं आणि मूव 10 स्टेप घ्यायचे. 10 स्टेपच्या ऐवजी आपण 15 स्टेप टाकू. 15 स्टेप टाकल्यानंतर मग आपण इफ ऑन एज बाउन्स. मग आता यो आपला कोड झालेला आहे. तर आता बघू. तो एज वरती असल्यावर मग यो बाउन्स होतो. तर ठीक आहे. आता आपण हे जो पॅडल बनवू. तर पॅडल बनवण्यासाठी परत चूज स्प्राइट मध्ये जायचंय आणि मग पॅडल घ्यायचंय. आता पॅडल मिळलेलं आहे आपल्याला. सॉरी, मी केक घेतला पण आपल्याला पॅडल घ्यायचंय. पॅडल आता पॅडल घेतलाय. तर आता आपल्याला वेन क्लिक घ्यायचं इव्हेंट्स मधनं आणि मग एकदम सिंपल कोडिंग आहे याच्यात. तर कंट्रोल मध्ये जायचं, फॉरवर्ड घ्यायचंय. फॉरवर्ड घातल्यानंतर मोशन मध्ये जायचंय. मोशन मध्ये गेल्यानंतर सेट x2 घ्यायचे आणि मग सेन्सिंग मध्ये जायचंय. सेन्सिंग मध्ये गेल्यानंतर माउस एक्स घ्यायचे आणि सेट x2 मध्ये टाकायचे. तर हे पॅडलला जरा आपण खाली घेऊया. ठीक आहे. तर आता हे झालेले. तर आता परत बॉल मध्ये जायचंय आणि मग परत वेन क्लिक घ्यायचंय आणि मग हे जरा मोठा कोड असणार आहे. तर याला आपल्याला लक्ष देऊन करायला लागेल. तर वेन ग्रीन फ्लॅग क्लिक, तर कंट्रोल मध्ये जायचं आणि फॉरएव्हर घ्यायचंय. फॉरएव्हर घातल्यानंतर इफ देन घ्यायचंय. फॉरएव्हर मध्ये इफ देन टाकायचे आणि मग सेन्सिंग मध्ये जायचंय. इफ टचिंग पॅडल, मग काय होणार की यो पॅडल वरती बाउन्स होऊन जाणार. तर ह्यासाठी आपल्याला मोशन मध्ये जायला लागेल आणि टर्न 180 डिग्रीज आणि मूव ह्यात 15 स्टेप टाकायचे आणि 15 स्टेप टाकल्यानंतर मग आपल्याला कंट्रोल मध्ये जायचंय आणि वेट 0.5 सेकंड टाकायचे. तर आता आपण बघू. हे आपल्या पॅडल वरती बाउन्स व्हायलंय, बघू शकता. पॅडल वरती बाउन्स व्हायले. तर आता आपल्याला हे इथं खाली एक रेड लाईन बनवायची आहे. रेड लाईन आहे ती. मग रेड लाईन काय होणार की जर त्या रेड लाईन वर आपला बॉल चुकून जर आपला बॉल तेव्हा टच झाला रेड लाईन वर, तर गेम ओव्हर होणार. तर तसला आपण कोड करू. तर कोड करायच्या अगोदर आपण तो खालची लाईन घेऊया रेड कलरची. तर आता लाईन घेतलेली आहे.
आणि मग तर ठेवतो मी एकदम जरा ऍडजस्ट करून ठेवली आहे मी इथं. ठीक आहे, तर आता मी ठेवली आहे. तर ह्याला काय करायची आहे, कोडिंग एकदम सिंपल कोडिंग आहे. वेन ग्रीन फ्लॅग क्लिक कंट्रोल मध्ये फॉरएव्हरली इफ देन कंडिशन घ्यायची आहे. आणि मग टचिंग माउस पॉइंटर, त्या माउस पॉइंटरच्या ऐवजी आपण टचिंग बॉल, देन स्टॉप ऑल. तर मग आपल्याला कॉस्ट्युम मध्ये जायचं, सॉरी कॉस्ट्युम नाही, आपल्याला बॅकड्रॉप्स मध्ये जायचंय. आणि बॅकड्रॉप्स मध्ये तुम्ही कोणतेही बॅकड्रॉप घेऊ शकता. मी टनल घेतोय, नॅनो टनल. तर नॅनो टनल घेतल्यानंतर मग आपल्याला बॅकड्रॉप्स घ्यायचे. बॅकड्रॉप्स मध्ये गेल्यानंतर डुप्लिकेट करायचे नॅनो टनलला. आणि नॅनो टनल 2 झाले, इथं डुप्लिकेट निघले. तर आता आपल्याला टेक्स्ट लिहायचंय. तर टेक्स्ट लिहायचंय तर आपल्याला पिक्सल मध्ये घ्यायचंय. म्हणजे ही जरा हायटेक वाटेल ही गेम. तर आपल्याला गेम ओव्हर लिहायचंय. तर गेम ओव्हर लिहिलंय. तर आता आपल्याला हे जरा मोठं करायचंय. अरे हे जरा मोठं करायचं आणि मध्ये ठेवायचंय. जरा मोठं करू, मग इथं ठेवूया. तर हे गेम ओव्हर झालेले. तर आता आपण कोड मध्ये जाऊ परत आणि लाईन मध्ये जाऊ. तर लुक्स मध्ये जायचे आणि स्विच बॅकड्रॉप टू नॅनो टनल 2 टाकायचे आणि बॉल मध्ये जायचे, सॉरी लाईन मध्ये जायचे. आणि मग आपल्याला वेन क्लिक घ्यायचं आणि लुक्स मध्ये जायचे, लुक्स. आणि मग क्लिक स्विच बॅकड्रॉप टू नॅनो टनल. फक्त म्हणजे जेव्हा आपण या गेमला स्टार्ट करणार तेव्हा हे गेम ओव्हर नाही येणार. हे जेव्हा आपण गेमला स्टार्ट करणार तेव्हा फक्त नॅनो टनल येणार. मग आता आपण ह्यात जरा साऊंड इफेक्ट पण टाकू, म्हणजे जरा मजा येईल. तर आता आपण याच्यात सर्च करू लूज. तर आता यो एक घेतला साऊंड आणि अजून एक घेऊया. म्हणजे आपण असला साऊंड घेऊया आता की आपण आता नॅनो टनल आहे तर आपण स्पेस मध्ये आपण हे करणार आहे, म्हणजे स्पेस मध्ये आपण तो गेम खेळायली. तर आता आपण स्पेस नाव नॉइस टाकू, SPAS. तर इथं आला असेल. तर आपण तुम्ही डायरेक्ट स्पेस मध्ये जाऊन पण घेऊ शकता. मी स्पेस मध्ये जाऊनच घेतो. तर आपण यो साऊंड घेऊया. ओके, कोड मध्ये जाऊ आता आणि मग साऊंड मध्ये जाऊया आणि प्ले साऊंड लूज घेऊ पहिला. तर आता घेतले. तर आता हे सगळं झाले. आता फक्त आपल्याला स्कोर वाढवायचा आहे. स्कोर कसा बनवायचा, तर व्हेरिएबल्स मध्ये याचा एक व्हेरिएबल बनवायचा स्कोर. ते नाव आहे, तर स्कोर केला. फॉर ऑल स्प्राइट आहे, ओके दाबायचे. आता हे स्कोर झालं इथं. तर आपल्या बॉल मध्ये जायचंय आणि सेट आणि चेंज
माय व्हेरिएबलच्या ऐवजी आपण सेट स्कोर, तर सेट स्कोर टू 0 लिहिले. आता चेंज माय व्हेरिएबलच्या ऐवजी स्कोर करायचंय आणि चेंज स्कोर बाय 1 करायचंय. आणि मग टचिंग पॅडल टर्न 180 डिग्रीच्या वरती ठेवायचंय. आणि मग इव्हेंट्स मध्ये जाऊन वेन क्लिक घ्यायचंय आणि सेट स्कोर टू 0, म्हणजे जेव्हा आपण गेमला चालू करणार तेव्हा स्कोर 0 असणार. तर आता आपण ह्याच्यात साऊंड इफेक्ट टाकणार होतो. तर प्ले साऊंड, याला पण एक वेगळं कोड करू. तर वेगळं प्ले साऊंड आपल्याला साऊंड मध्ये जाऊन घ्यायला लागल. साऊंड स्पेस मधला एक हे घेऊ. अरे स्पेस मधला एक नॉइज घेऊ. तर आता हे आपलं सगळं कोडिंग झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला ट्रेलर करून दाखवतो. आता आपलं काय झालंय की हे आपल्याला ट्रेलर घेतला, पण आपलं काय झालं, जेव्हा माझा बॉल लाईनला टच करतो तेव्हा दोन्ही स्पेस नॉइज आणि लोडचा पण आवाज एकदाच येतो. तर ह्याला पण एक स्क्रिप्ट करू. तर प्ले साऊंड स्पेस नॉइजच्या ऐवजी आपण ना स्पेस नॉइज ठेवू, पण याला वेट 1 सेकंड करू. नाही मोशन नाही, कंट्रोल मध्ये जायचंय आणि स्टॉप धिस स्क्रिप्ट. तर जेव्हा काय होईल, जेव्हा आता हे झालं, तर आपल्याला इफ देन घ्यायचंय आणि याला खालीच ठेवूया. आणि मग ह्याला इथे ठेवू आणि मग सेन्सिंग मध्ये जायचंय. इफ टचिंग लाईन. ठीक आहे. तर आता हे आपला स्क्रिप्ट झालेला आहे. ठीक आहे. तेव्हा यो साऊंड बंद होईल. थँक यू.